जागतिक पर्यावरण दिवस के उपलक्ष्य में पेंच व्याघ्र प्रकल्प में पर्यावरण संरक्षण के लिए कचरा निर्मूलन अभियान किया गया। इस वक्त बड़ी संख्या में कर्मचारी उपस्थित थे और सभी ने उत्साहपूर्ण भाग लिया। ये उपक्रम 5 जून तक किए जाने की जानकारी भी इस वक्त दी गई। भारत सरकार पर्यावरण व वातावरणीय बदल मिनिस्ट्री ने अपना जो जागतिक पर्यावरण दिवस है त्यानिमित्त काही ज्या आपल्या दैनंदिन जीवनाच्या आपण गोष्टी करत असतो त्याच्या अनुषंगाने त्यामध्ये आपण एनर्जी सेविंग हा उद्देश ठेवून पर्यावरणाचं संरक्षण करण्याच्या दृष्टिकोनातून काही ॲक्टिव्हिटी करण्याचे योजले आहे। त्या अनुषंगाने महाराष्ट्र शासनाला अशा प्रकारच्या जवळजवळ 75 ॲक्टिव्हिटी ज्या आहेत त्या नेमून दिलेल्या आहेत। त्यापैकी आम्ही पेंच व्याघ्र प्रकल्पाच्या वतीने या उपक्रमात सहभागी झालेलो आहोत आणि या उपक्रमात आम्ही आज रोजी जो पर्यावरणाच्या संरक्षणाच्या दृष्टिकोनातून आवश्यक आहे असे कचरा निर्मूलनाचे काम केलेलं आहे। आम्ही जो आपल्या दोन्ही फॉरेस्टच्या मदतून गेलेला जो NH44 हायवे आहे त्या भागातील जवळजवळ 2 किलोमीटर एरियातला आम्ही आज जो आहे तो कचरा साफ केलेला आहे। आणि यावेळी आमच्यासोबत माझ्या कार्यालयातले जवळजवळ 15 कर्मचारी त्याच्याच SDPF कार्यालयातले 15 कर्मचारी आणि आमची जी प्राथमिक प्रतिसाद दल आहेत त्यांचे जवळजवळ 20 सदस्य असे जवळजवळ 50 लोकांनी या कार्यक्रमात सहभागी होऊन यशस्वीरित्या आम्ही 2 किलोमीटर जो एरिया आहे तो साफसफाई केलेला आहे। तसेच हा जो उपक्रम आहे हा 5 जूनपर्यंत असाच अविरत चालू राहील आहे। यामध्ये आम्ही सायकल रॅली त्याच्यानंतर जे जंगलाच्या भागातले जे पानवटे आहेत ते साफसफाई करणे तसेच जास्तीत जास्त म्हणजे जे आपलं वाहन आहे त्याचा उपयोग कमी करून पायदळ गस्त करणे आणि बाकी गोष्टी करणे याचा आम्ही या गोष्टी आम्ही या दरम्यान आम्ही करणार आहोत।